तर मस्करवाडी नंबर एक, चला 11 शिलेदारांना घेऊन आतमध्ये यायचंय. कॉमेंट्री बॉक्स मध्ये होतो थोडासा फेरबदल, मी थोडीशी विश्रांती घेतोय, परंतु यापुढील सामन्याचं धावतं वर्ण ऐकण्यासाठी मी विनंती करेन पुन्हा एकदा गमरे सरांना की यावं आपण आणि यापुढील सामन्याचे सूत्र आपण हाताळावेत. धन्यवाद प्रशांत. तर पुनश्च एकदा मी मराठी समालोचक सूर्यकांत गमरे आपल्यासमोर घेऊन येतोय सातारा स्पोर्ट चषक 2024 आणि 2024 मध्ये अर्थातच हे घमासान आपण पाहतोय गोठवली नवी मुंबईच्या मैदानावर. पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत एक वाडी एक संघ ही स्पर्धा आपण सातत्याने सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपल्यासमोर उपलब्ध आणि या पहिल्या स्पर्धेचं आयोजन शनिवार दिनांक 23/11/1924 या दिवशी आपण पाहिलं, अर्थातच सुरुवात झाली आणि आजचा हा अंतिम शेवटचा दिवस आहे, दुसरा दिवस आहे या स्पर्धेचा, परंतु शेवटचा दिवस. आणि खऱ्या अर्थाने या स्पर्धेला कालपासून रंगत आली, कारण काल दोन सामने असे अटीतटीचे झाले, शेवटच्या बॉलपर्यंत मॅच आपल्याला पाहायला मिळाल्या. आज सुद्धा ती रंगत जरूर पाहायला मिळेल, परंतु इथे या सर्व आयोजकांचं नक्कीच आपण मनापासून धन्यवाद मानूया, कारण सुरुवात झालेली आहे, नवीन सुरुवात या 2024 मध्ये. जसा पावसाळा संपला हिवाळा चालू झाला तसं क्रिकेटचं वारं सुद्धा चालू होतं आणि वाहतं. नंतर उत्तरोत्तर प्रत्येक शनिवार रविवार आपल्याला प्रत्येक क्रीडांगणावर मॅचेस पाहायला मिळतात आणि त्याचंच एक उदाहरण कालपासून आपल्याला पाहायला मिळते गोठवलीच्या मैदानावर. बॉल द्या. आत्ताचा सामना आपण पाहणार आहोत तो जय हनुमान वर्सेस मस्करवाडी या दोन संघांदरम्यान ही मॅच आहे, ही फाईट आहे आणि या फाईटीकडे सर्वांचं जरूर लक्ष असेल. परंतु जय हनुमान या संघाने नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर कर्णधाराने बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे हा निर्णय कर्णधाराचा सटीक आहे की नाही हा काळच ठरवेल, म्हणजेच येणाऱ्या या मॅचमध्ये जोपर्यंत शेवटचा बॉल पडत नाहीये तोपर्यंत त्याचा रिझल्ट कळणार नाहीये आणि तेव्हा मात्र नक्कीच समजेल हा त्याचा निर्णय योग्य होता की नाही. कारण बॅटिंग घेतले म्हणजे थोडंसं मी असं म्हणेन एक वेगळी रणनीती जरूर आखून मैदानात त्यांनी त्यांचे दोन फलंदाज धाडलेले आहेत, एक वेगळी रणनीती जरूर असेल, कारण प्रत्येक संघ प्रत्येक संघाचा कर्णधार हा आपल्या सहकार्याने घेऊन एक वेगळी रणनीती आखूनच मैदानात उतरतो. इथे सुद्धा ते पाहायला मिळतंय, कारण बॅटिंग घेतले म्हटलं तर चार षटकांचा सामना आहे, चार षटकं म्हटलं तर 24 चेंडूंचा खेळ, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त धावा करण्याचा मनसोबा असेल. चलो मॅच स्टार्ट होते. पहिला बॉल
या वेळेला बॅटला एज लागल्यानंतर गली रिजन मध्ये बॉल ट्रॅव्हल झाला डीच्या झोन मध्ये आणि एका धावेने मात्र असलमने आपलं अकाउंट ओपन केलेलं आहे. त्याच्या जोडीला रोहित हे दोन बॅटर आपल्याला पाहायला मिळतात सलामीला, परंतु गोलंदाजी जी धुरा जी आहे ते रुपेश सांभाळतोय. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं हे पहिले षटक आहे ते हाताळताना रुपेश दुसरा बॉल यावेळेला चांगला पिकअप केलाय आणि सरळ आपण पाहतोय पॉईंट कव्हर पॉईंटच्या बरोबर गॅप शोधून मधून येतोय. हा सिफारिशा पलीकडे चौकार आता मात्र चौकार जो असलम खेळतोय दोन चेंडूंमध्ये त्यांनी पाच धावा आपल्या संघासाठी मात्र इथे जोडलेले आहेत म्हणजेच पाच या आकड्यावर संघ. जय हनुमान. अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न पुल करायचा होता परंतु अक्रॉस द लाईन असं मी बढेन कारण बॉडीचं संतुलन नव्हतं बरोबर आणि बॉल मात्र त्याच्या चेसच्या लेवलने इथे मी असं म्हणेन परफ्यूम डिलिव्हरीज पाहायला मिळाली कारण मला असं वाटतं सुगंध देतच बॉल जातोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. ओहो वन्स अगेन काय परफेक्ट मिडल ऑफ द बॅट आणि काय कव्हर्स मध्ये लगावलेला हा चौकार चारधारांसाठी व्हॉट अ शॉट असलम. जरूर एक बॉल डॉट गेला परंतु तदनंतर मात्र हाफ बॉली मिळाला आणि त्याचा पुरेपूर फायदा 30 सर्कलचं यार्ड अगदी भेदून मारण्यात यशस्वी ठरतोय फलंदाज असलम. व्हॉट अ शॉट 9 धावा धावफलकावर कोणता हे गडी बाद नाहीये. 4 चेंडूंचा खेळ संपुष्टात आलाय. 5वा चेंडू घेऊन येईल रुपेश असलमसाठी परंतु 2 लाजवाब फटके पाहायला मिळाले 2 लाजवाब चौकार पाहायला मिळाले. वन्स अगेन गॅप शोधतोय आणि काय होतंय तर येतोय षटकार 7 धावांसाठी. पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन मध्ये या जय हनुमान संघाचा प्रवेश झालेला आहे. वेलकम आहे या संघासाठी आम्ही त्यांचं स्वागत करतोय. फर्स्ट टाइम आम्हाला आयोजक सांगताय आणि मी सुद्धा दर सालाबादाप्रमाणे पाटण तालुक्याचं यस 5 5 बॉल. अच्छा बॉल पाहिजे का? ए बॉल दे नवीनच द्या नवीन दे बॉल फेक जोरात. तर सालाबादाप्रमाणे मीही या पाटण तालुक्या क्रिकेट असोसिएशनशी निगडीत आहे त्यांच्याशी संलग्न आहे त्यामुळं यावर्षी हा संघ नवीन मला सुद्धा पाहायला मिळतोय परंतु मी नक्कीच त्यांचं स्वागत करतोय या आमच्या पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनमध्ये आणि एक चांगली कमालीची कामगिरी जय हनुमान संघ आता इथे करून दाखवतोय म्हणजे आपलं पदार्पण मात्र अगदी डौलात करतोय कारण 15 धावा आहेत 5 चेंडूंवर. चेक केलाय असलमने बॉल आणि पंच हेमंत पाटील सांगतायत हा वाईड आहे खूप उजवेश्रीच्या बाहेर बॉल जाणारा त्यामुळे पंचांनी सांगितलं वाईड. सदोष गेंदबाजी करायला हवे म्हणजेच अगदी अचूक मारा करायला हवा तेव्हा तुम्ही कुठेतरी मॅचमध्ये तिथे सेफ राहाल परंतु इथे मात्र फक्त स्टेअर केला बॉल जातोय सेकंड स्लिपच्या दिशेने परंतु तिथे मात्र डीच झोन असल्यामुळे 1 धाव 16 धावा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. माफ करा 17 धावा आहेत पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. अच्छा एक योगायोग म्हणजे आमचे गुणलेखक आम्हाला सांगतायत नितीन पवार गुणलेखकाच्या भूमिकेत आज आपण पाहतोय तर नितीन पवार आम्हाला सांगतायत की योगायोग मागच्या मॅचमध्ये पण त्यांचं पहिल्या षटकामध्ये 17 धावा होत्या
या वेळेला पहिला चेंडू दुसऱ्या ओव्हर्स मधला या वेळेला ड्राईव्ह केलाय, ऑन ड्राईव्ह पाहायला मिळाला, परंतु थोडासा हवेत चेंडू होता, तिथे मिडॉनचा फिल्डर त्याच्या डोक्यावरून हा फटका मारण्यात यशस्वी मात्र झालाय असं मी म्हणेन. आणि आपलं अकाउंट सुद्धा ओपन केलंय या रोहितने एका धावेने, एक धाव त्याच्या खात्यामध्ये आणि संघाच्या खात्यामध्ये सुद्धा एक धाव ऍड होईल. 18 धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळतात, मात्र त्यासाठी त्यांनी एकही बळी दिलेला नाहीये. बिनबाद 18 ओ यावेळेला क्लास पाहतोय आपण, असलमच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक सजवलाय कव्हर्समध्ये हा फटका. आणि इथे एकच धाव मिळते, बॅकअप दिलंय बॉलरला फिल्डरनी आणि धावा असतील आता मात्र 19, 19 नो लॉस. आज नक्कीच मी म्हणेन प्रेक्षक मायबाप, आज आम्हाला ग्राउंडमध्ये म्हणजेच ग्राउंडच्या बाहेर आज नक्कीच उपलब्धी त्यांची जास्त असेल कालच्या पेक्षा, कारण शनिवार कधी काही जणांना सेकंड आणि फोर्थला सुट्टी असते, पण काही शनिवार मात्र कंपल्सरी सुट्ट्या असतात, परंतु काही शनिवार मात्र वर्किंग डेसाठी सुद्धा काही ऑफिसमध्ये त्यांना जावं लागतं किंवा कामासाठी जावं लागतं, परंतु आज मात्र कंपल्सरी संडे हा हॉलिडे असतो, सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळं आज प्रेक्षक वर्ग नक्कीच आम्हाला लाभतील, त्यांची मंडळी आम्हाला दिसेल. यावेळेला फुल टॉस बॉल हवेत आहे, परंतु बॉल येईपर्यंत ओहो डाईव मारला, परंतु एफर्ट दिला या खेळाडूने राजू, पर राजू मित्रा एवढा एफर्ट देऊ नये की तू इंजोर्ड होऊ नये ही आमची तर देवाजवळ प्रार्थना आहे, परंतु एवढा एफर्ट देऊ नये की त्याच्याने तू इंजोरी तुला येईल, कारण इथे आपलं ग्रास नाही आहे तर ठीक आहे. यावेळेला हो हो मागच्या बाजूने येष्ट्यांचा वेध घेतोय, आपल्या येष्ट्या त्यांनी पूर्ण दाखवल्या होत्या, फ्रंटवर गेला आणि शेफल जास्त झाला असं मी म्हणेन, आणि मागून मात्र पूर्ण तिन्ही येष्ट्या त्याने ओपन ठेवल्या आणि त्याचा बरोबर वेध घेतला. अर्थातच सूरज या गोलंदाजाने त्याच्या फेकीतून चेंडूनी त्याच्या मात्र वेध घेतलाय येष्ट्यांचा, क्लीन बोल झालाय. दुसऱ्या विकेटचं नाही तर पहिल्या विकेटचं इथे पतन झालेलं आहे, पहिले ब्रेक थ्रू दिलाय तो म्हणजेच सूरजने, पहिला फलंदाज हा तंबूत आपण पाहतोय. रोहित बॅक टू पॅव्हिलियन झालाय, परंतु मी म्हणेन एक जमेची बाजू ती म्हणजे असलम, जोपर्यंत क्रीजवर आहे धावा जरूर येतील, कारण त्याच्या बॅटमधून लाजवाब दोन चौकार आणि एक षटकार पाहायला मिळालाय. तो असलम मात्र अजून क्रीजवर शाबूत आहे, उपलब्ध आहे, परंतु वन डाऊनसाठी कोणाला पाठवलंय कर्णधाराने तर सुशांत, मगाच्या मॅचचा हिरो आहे तो. इथे सध्या मेन ऑफ द मॅचचे पुरस्कार दिले जात नाही आहे, परंतु आम्ही ॲनालिसिस करतोय, आम्ही सगळे अपडेट आपल्यापर्यंत पोचवतोय, ज्यांची खेळी सुंदर, ज्यांची बॉलिंग बॅटिंग परफॉर्मन्स चांगला देतोय त्याला आम्ही नक्कीच त्या मॅचचा हिरो ठरवतोय. तसंच आपण पाहतोय सुशांत मागच्या मॅचचा हिरो होता, त्याच्यामुळंच त्यांची टीम जिंकली, मी असं म्हणणार नाही एकामुळं, परंतु त्याचं योगदान थोडंसं जास्त होतं, परंतु हा सांघिक खेळ असल्यामुळं 11 जणांचा खेळ आहे, प्रत्येकाला तिथे त्याचं योगदान असतं आणि प्रत्येकाला योगदान द्यावंच लागतं. इथे आपण पाहतोय गार्ड घेताना काय झालं, तर सुशांत तयार असेल गोलंदाज सूरजसाठी. यावेळेला सेकंड ओव्हर चालू आहे आणि धावा आहेत 21 या आकड्यावर. इथे मात्र ड्राईव्ह केलाय लॉंग ऑफला, फिल्डर तैनात आहे, प्रोटेक्शन होतं फेक करेपर्यंत एक धाव, एका धावेने 22 धावा. जय हनुमान संघ, जे उशिरा प्रेक्षक लावलेत त्यांच्यासाठी सांगू इच्छितो जय हनुमान संघ, नाणेफेकीचा कौल त्यांनी जिंकल्यानंतर फलंदाजी स्वीकारले. दुसरे षटक चालू आहे आणि यावेळेला काय चांगला फटका सजवलाय, गॅप शोधलाय आणि येस खरा फिल्डिंग म्हणावं लागेल, खरं म्हणजे इथे फुटबॉल नाही चाललाय तर क्रिकेट चाललाय, हाताचा वापर जास्त झाला पाहिजे, कारण फुटबॉल हे पायाने जेव्हा बॉल अडवता तो फुटबॉलचा खेळ आहे, इथे मात्र तुम्हाला क्रिकेट खेळताय तुम्ही, क्रिकेट म्हटलं तर तुम्हाला हाताने बॉल अडवावा लागेल. तर धावा आता या चौकारांनीशी आहेत 26, लॉस ऑफ वन विकेट आफ्टर टू ओव्हर्स.
हॅलो वाढव, हॅलो हॅलो, नाही मी लांब थोडं. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 26. या आकड्यावर जय हनुमान संघ बॅटिंग करतोय, फिल्डिंग करणारा संघ आपण मस्करवाडी पाहतोय. आणि एक विनंती आहे अंपायरसाठी, आपल्याला जेवण आलेलं आहे पण कालसारखं तिकडे मागे ठेवू नका. विनोद, खास करून तुला माझी विनंती, या वेळेला सरळ स्ट्रेट फिल्डर झेल सोडलाय, सुशांतचा झेल सोडलाय. आणि अक्षय होता तिथे, फिल्डिंग करत होता शॉर्ट मिड विकेटला. टेक कॅच विन मॅच, पकडा झेल, जिंका क्रिकेटचा खेळ. हे तंत्र अवलंबलं पाहिजे, मगाशीच उल्लेख करत होते या गोष्टीचा की प्रत्येक खेळाडूंचा सांघिक गेम आहे, सांघिक खेळ आहे. इथे प्रत्येकाने एफर्ट दिला पाहिजे, प्रत्येकाने 100% दिलं पाहिजे. यावेळेला डाव्या एसटीच्या बाहेरचा बॉल, पंचांनी सांगितलंय हा वाईड बॉल आहे, त्यामुळे एक एक्स्ट्रा धाव ऍड होईल. धावसंख्या आता मात्र रुंदावेल एका धावेने, 27 धावा, 27 लॉस ऑफ वन विकेट आफ्टर 2.1 ओव्हर. वन्स अगेन अक्षय ड्राइव्ह केलाय, ऑन ड्राइव्ह आहे परंतु लॉंग ऑनला फिल्डर तैनात, फ्लंबिंग झालंय फेक करेपर्यंत मात्र एकच धाव मिळते. ऍक्च्युली कॉल दिला पाहिजे रनिंग बिटवीन विकेट, मला असं वाटतंय कमजोर दिसते की अशी रणनीती होती. आता या दोघांमध्ये मला असं वाटतंय की एक रणनीती होती, असलमनी जास्तीत जास्त स्ट्राईकवर यावं अशी त्याची इच्छा होती आणि ती मला असं वाटतं त्यावेळेस तो थांबला, अन्यथा 2 धावा जरूर झाल्या असत्या. परंतु इथे असलम जोपर्यंत आहे धावा नक्कीच वाढतील, सध्या धावा आहेत 28, परंतु तिसरं षटक मार्गस्थ आहे, अजून एक षटक बाकी असेल. येस, त्याचाच फायदा घेण्यासाठी असलमची रणनीती होती. इथे मात्र स्ट्रोक चांगला आहे, कव्हरच्या दिशेला प्रोटेक्शन होतं, बाउंड्री लाईनला फिल्डर तैनात आणि रोहन तिथे तैनात आहे. रोहनने मात्र फेक केले, परफेक्ट फेक केली, फिल्डिंग चांगली पाहिली रोहनच्या माध्यमातून आणि धावा मात्र एकच देऊ शकलाय. तर एका धावेने 29 धावा जय हनुमान संघ, 29 धावा त्यांनी धावफलकावर जोडलेले आहेत, त्यासाठी त्यांना एक विकेट गमवावं लागले. पुन्हा एकदा अक्षय, ओ यावेळेला पुल केलाय, हवेत बॉल आणि अनिकेत मात्र कोणती चूक करत नाही, डीप स्क्वेअर लेगला हा मात्र झेप झेल घेतोय आणि इथे परतावा लागतंय ते म्हणजे सुशांतला. रणनीती थोडीशी वेगळी होती कदाचित. बघा असलमने जेव्हा पहिल्या षटकामध्ये जेव्हा पॉवर प्लेचं षटक चालू होतं तेव्हा असलमने 2 चौकार 1 षटकार मारला आणि 17 धावा पहिल्या षटकामध्ये घेतल्या तर कदाचित त्याच्या, मला असं वाटतं त्यांचा कर्णधारांनी तीच त्याला ऑर्डर दिली असेल की तू जा ओपनिंगला, लवकरात लवकर जास्त जेवढे रन्स मारता येतील तेवढे मारून घे. परंतु नंतर मात्र हे पुढचे 2 षटकं जे आहेत ते कुठेतरी मी असं म्हणेन की या धावसंख्येला अंकुश लगावण्यात यशस्वी झालेले आहेत. वन्स अगेन तेजस यावेळेला नवीन बॅटर, परंतु त्याच्या बॅटमधून निघाला हा स्ट्रोक एका धावेचा, ऑन ड्राईव्ह जरूर पाहायला मिळाला आणि धावसंख्या आहे 30. ऑलरेडी इंडियन आर्मीमध्ये तेजस कार्यरत आहे आणि खरंच सलाम त्याच्या कार्याला आणि त्याच्या या त्याच्या जिद्दीला, कारण बघा क्रिकेटमध्ये सुद्धा त्याचं क्रिकेटवर असलेलं प्रेम. तर यावेळेला मोठा स्ट्रोक आहे परंतु हवेत आणि असलमला परतावा लागतंय. एक मोठा मासा, मोठा खेळाडू, मोठा गडी आणि मोठा बळी जातोय तो असलमच्या माध्यमातून. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 30. 10 च्या सरासरीने इथे धावा जमवलेले आहेत
आज मात्र या रविवारच्या दिवशी अंतिम दिवशी आज तुम्हाला चमचमत्या ट्रॉफ्या सुद्धा पाहायला मिळतील. आणि खऱ्या अर्थाने सातारा स्पोर्ट्स चषक 2024 या हंगामातला आणि या पहिल्या स्पर्धेचा कोण मानकरी ठरेल हा संध्याकाळच्या वेळेत आपल्याला नक्कीच कळेल. त्यासाठीच चाललेलं हे मैदानामध्ये युद्ध लढत रणसंग्राम रणधुमाळी या क्रिकेटची. तर यावेळेला आपण पाहतोय पूल केला होता 2 धावेचा हा स्ट्रोक पाहायला मिळतो, अर्थातच पूलचा हा शॉट. आणि यावेळेला 2 धावेने 32 धावा 32 शेवटचा षटक हाताळण्यासाठी डेथ ओव्हर घेऊन आलेला आहे विक्रांत आणि नवीन फलंदाज एक धाव रोहन नवीन फलंदाज आहे. परंतु एकेरी दुहेरी असं मला या शेवटच्या षटकामध्ये डेथ ओव्हर का बोललं जातं तर एकी दुहेरी नाही तर चौकार षटकार मारावा लागतील. आणि इथे मात्र प्रयत्न केला जातोय परंतु यश प्राप्त होत नाहीये. एकच धाव परत मिळू शकते. दुसऱ्या धावेसाठी कॉल दिलाय डेंजर एंडला. इथे काय घडतंय? येस पंचांचा निर्णय येतोय. ओ युटी आउट बॅक टू पॅवेलियन व्हावा लागेल. फलंदाज रोहन कुठे बॉलिंग करता ना? हा म्हणणं बंदच असतो मी. तो आता बोललो असेल एकदा लॉस ऑफ 4 विकेट्स. आत्ताच धावपळ झाला रोहन त्याची जागा घेण्यासाठी. अनिकेत गोलंदाजीसाठी आपण पाहतोय विक्रांत. तीन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल आणि या 3 चेंडूंमध्ये नक्कीच 6-7 धावा घेण्याचा प्रयत्न असेल. परंतु इथे मात्र आपण पाहतोय बॉल बॅटला लागल्यानंतर इथे एक धाव जरूर घेतली जाते स्क्वेअरच्या दिशेने. इथे बॉल गेला आणि तिथे मात्र फील्ड केली गेली पण एकच धाव मिळते. स्ट्राईक रोटेट जरूर झाले. 35 धावा धाव फलकावर शेवटच्या या षटकामध्ये 2 चेंडूंचा खेळ शिल्लक. पुल केलाय शॉर्ट ऑफ लेन बॉल फेकून दिलंय सरळ डीप स्क्वेअर लेगच्या दिशेला. 7 धावेंसाठी षटकार 41. मगाशीच उल्लेख करत होतो या गोष्टीचा 6-7 धावा करण्याचा मनसोबा जरूर असेल. परंतु सध्या 7 धावा आल्यात या 2 चेंडूंमध्ये. अजून 1 चेंडू शिल्लक आहे. अडे किती धावा सेट करतायत, किती टार्गेट सेट करतायत ते मात्र या चेंडूवर नक्कीच कळेल. ब्लॉक होल मध्ये बॉल फेक केले आणि डॉट बॉल येतोय. या डॉट बॉलमुळं धावसंख्या आहे 41. जय हनुमान संघाची प्रथमता फलंदाजी करताना 42 धावांचं टार्गेट सेट केलंय. टार्गेट सेट करणारा शेवटचा बॉल मात्र डॉट जातोय त्यामुळं 42 धावांचं टार्गेट. ज्योतिर्लिंग घोटील आणि शिवज्योत डाकेवाडी या दोन्ही संघांच्या कर्णधारांना माझी विनंती आहे आपण कृपया टॉस का बॉच मंचावर या नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी. कारण पहिली इनिंग झालेली आहे. मित्रांनो नेहमी आणि सातत्यानं मी तुम्हाला सांगत आलोय की जशी पहिली इनिंग होईल लवकरात लवकर पुढच्या संघाचे दोन्ही कॅप्टन असतील त्या कॅप्टननी आमच्या व्यासपीठावर भेट द्या आणि नंतरच तुमचे टॉस का बॉसच्या मंचामध्ये तुमचा टॉस केला जाईल नाणेफेकीचा कौल केला जाईल. विनंती असेल दोन्ही घोटील आणि डाकेवाडी या दोन्ही संघाच्या कर्णधारांना प्लीज हा शेवटचा कॉल आपल्यासाठी.
सन्माननीय सागर सावंत यांच्या शुभ हस्ते इथे नाणेफेकीचा कौल केला जातो. टॉस कबाच्या मंचावर लगेचच आपला निर्णय सांगायचा आहे. डाकेबाडी आणि घोटील या दोन संघां दरम्यान ही लढत असेल, पुढची लढत असेल, पुढच्या लढतीसाठी तयारी चाललेली आहे. कोण टॉस जिंकलाय? घोटील संघाच्या संघनायकाने नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे आणि दोन्ही संघनायकांना आणि दोन्ही संघांना शुभेच्छा असतील पुढच्या सामन्यासाठी. दोघांनाही आपण शुभेच्छा देऊया, परंतु निर्णय लवकर सर कळवा. बॅटिंग घेतले, ओके, बॅटिंग घेतले घोटील संघाने आणि डाकेवाडी संघाला इथे मात्र आमंत्रित केले फिल्डिंगसाठी. चला मैदानामध्ये येऊया. या लढतीकडे जरूर लक्ष आहे. दोन्ही चांगले संघ, परंतु एक त्याच्यामध्ये जो आपला यावर्षी इन झालेला आहे संघ, तो म्हणजे जय हनुमान. आज कशी कामगिरी करतोय पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ही स्पर्धा आपण पाहतोय, ऐकतोय. अर्थातच सातारा स्पोर्ट्स चषक 2024 ही पहिली स्पर्धा आहे आणि या चषकामध्ये आज नवीन संघाने पदार्पण केलंय. स्वागत त्याचं आम्ही केलेलं आहे त्यांचं या स्पर्धेमध्ये, या आमच्या असोसिएशनमध्ये. परंतु इथे आज कशी कामगिरी करताय ते पाहणं गरजेचं असेल, कारण या असोसिएशनमध्ये हा संघ नवखा जरूर आहे, परंतु क्रिकेट खेळणारे खेळाडू हे जरूर दिसत आहेत. कारण असल्यासारखा खेळाडू, तदनंतर असलमसारखा खेळाडू आणि तदनंतर आपण पाहिलं ज्याच्या बॅटमधून अनिकेतने जो षटकार खेचला, म्हणजे कुठेतरी नक्कीच हे खेळाडू चांगले खेळणारे पाहायला मिळतायत. परंतु यावेळेला मात्र त्यांचे धावा त्यांनी धावफलकावर 41 जमा केल्या. 42 धावांचं टार्गेट सेट केलं, ते म्हणजेच अपोजिट संघ मस्करवाडी या संघासमोर. आणि मस्करवाडी संघाचे दोन फलंदाज इथे आघाडीचे फलंदाज मैदानाच्या आत, दोन बॅटर आपण पाहतोय. एक सूरज जो स्ट्राईकला आहे, नॉन स्ट्राईकला दुसरा सूरज, सूरज वाळके हा स्ट्राईकवर आहे आणि सूरज मस्कर हा नॉन स्ट्राईकला आहे. पहिलं यस अंपायर कॉल, स्टार्ट गेम, ऑन द गेम. आणि आता मात्र पहिला बॉल गणेशचा. यावेळेला गणेशने चांगला बॉलची फेक केली, परंतु पंच सांगतायत इथे एक धाव जरूर डिक्लेअरच्या स्वरूपात मिळते. बॅटला बॉल ब्रश झाल्यानंतर जातोय फाईन लेगच्या दिशेला, येस्टांच्या बरोबर बाजूने गेला होता बॉल, परंतु इथे पॉवर प्लेचं षटक चालू आहे. षटक पॉवर प्लेचं म्हटलं तर त्याच्यामध्ये आतमध्ये सर्व खेळाडू तैनात असतात. यावेळेला हवेत बॉल आहे, झेल घेतलाय. ओ हो, व्हॉट अ कॅच, टेक कॅच मिन मॅच, पकडा झेल, जिंका क्रिकेटचा खेळ. याला का बोलतात? तर झेल इथे घेतलाय आपल्या संघासाठी एक नक्कीच हादरा देण्यात हातभार लावलाय तो या निलेश या क्षेत्ररक्षकाने. आणि गोलंदाजी करताना मात्र ब्रेक थ्रू मिळवून देतोय तो गणेश. चांगली गोलंदाजीचं पृथक्करण पाहायला मिळते गणेशच्या माध्यमातून, कारण पॉवर प्लेचं षटक आहे, त्याला माहीत आहे फक्त दोन खेळाडू हे आउट ऑफ सर्कल आहेत आणि त्यातला एक बरोबर त्यांनी ठेवला होता तो आपण पाहतोय बरोबर काऊ कॉर्नरच्या दिशेला आहे, म्हणजेच लॉंग ऑन मध्ये आहे. आणि दुसरा जो डीप कव्हर्सला फिल्डर तैनात आहे. बाकी आपण जर विचार केला तर एक पॉइंट आहे, कव्हर पॉइंट आहे, कव्हर्सला आहे मिड ऑफ, मिड ऑन, शॉर्ट मिड विकेट आणि स्क्वेअर लेग असं फिल्डिंगचं आहे ही सजावट. आणि या फिल्डिंगला भेदून मारण्याचा प्रयत्न कदाचित केला जाईल. येस, कडक, लाजवाब, बेमिसाल, बेधुंद षटकार. रुपेश पहिला बॉल फेस करत होता, पहिला बॉलला फेकून दिलं. रुपेशला माहीत आहे की माझ्या संघाला 42 धावा करावायच्या आहेत, म्हणजे जवळजवळ तसं पाहायला गेलं तर प्रति षटका मागे 10.50 म्हणजे 10.50 सरासरीने इथे धावा जमवायच्या आहेत आणि ती पूर्तता करण्याच्या दिशेने, कारण सध्या धावा आहे धावफलकावर 7. व्हॉट अ वन्स अगेन स्ट्रोक, बट मिस, मिस्टेक. गणेश, हा गणेश
गणेशने मिस्टेक केली, आता ट्राय केला होता त्याने इथे कॅचचा, परंतु इथे बॉल निसटतोय त्याच्या हातातून आणि बाउंड्री लाईनच्या बाहेर बॉल जातो. येतोय चौकार, धाव संख्या आहे 11. या आकड्यावर 11, नो लॉस वन लॉस. सूरज वाळके हा बाद झाला, यावेळेला चांगला फटका परंतु थोडा दिशा चुकला, थोडासा बी बडेन बॅचा जो फेस आहे तो अजून मात्र लेग साईडला घेतला आणि त्यामुळेच बॉल जातोय डीच्या झोन मध्ये. डिक्लेअर झोन मध्ये बॉल गेल्यामुळं एकच धाव, एका धावीने धावफलक आहे 12 या आकड्यावर. 10.50 च्या सरासरीने, म्हणजे 10.5 च्या सरासरीने इथे धावा जमवायच्या आहेत. आणि इथे फुल टॉस, बॉल स्ट्रेट ड्राईव्ह कमी पाहायला मिळतात आणि इथे कॉल चांगला दिलाय, डॉट बॉल सुद्धा येतोय. तर रुपेशने हा स्ट्रोक खेळला होता, स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळाला होता रुपेशच्या बॅट मधून, परंतु स्ट्रेट ड्राईव्ह म्हटलं की दिलीप वेंगसरकर आठवतात, मग सुनील गावस्कर आठवतात, कारण त्यांच्या काळामध्ये खरं म्हणजे एक क्लास क्रिकेट होता, क्लासिक क्रिकेट असायचं, एक गॅप शोधून मारण्याचा प्रयत्न असायचा. आणि शक्यतो हे जे स्ट्रोक आहेत, स्ट्रेट ड्राईव्ह ज्याला बोलतात, हा दिलीप वेंगसरकर ज्याला कर्नल आपण बोलायचो, तो कर्नल हा शॉट खेळायचा, कारण हा त्याचा फेवरेट शॉट होता. इव्हन गावस्कर सुद्धा हे शॉट चांगलं खेळायचा. आता सध्या आपण पाहतोय इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सर्रास हा स्ट्रोक सर्वच खेळतात, कारण जेव्हा टेनिस हो या लेदर हो, जेव्हा तुम्ही एखादी प्रॅक्टिस करता, त्या प्रॅक्टिसमध्ये आजकाल सगळ्या साईडने खेळण्याचा प्रयत्न केला जातो, कारण ज्या ज्या मोठ्या टेनिस क्रिकेटच्या पटलावर सुद्धा मॅचेस आपण पाहतो, त्या मोठ्या मोठ्या मॅचेस, नवीन मुंबईचं ग्रामीण क्रिकेट सुद्धा असू दे, आज ते सुद्धा व्यावसायिक झालेलं आहे, तिथे सुद्धा मोठे मोठे खेळाडू घडलेले आहेत. आणि अशा पद्धतीने जे खेळतात, जे व्ही शेपमध्ये ज्याला बोलतो आपण, 40-360 जे खेळतात प्लेयर, ते टिकून राहतात आणि त्यांचं भवितव्य सुंदर असतं. इथे सुद्धा चांगला स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळाला होता, परंतु इथे षटक संपतंय. नवीन षटकासाठी आपण पाहतोय असलमला, इथे डॉट बॉल येतोय, पहिला डॉट बॉल, परंतु पहिल्या षटकामध्ये 12 धावा या खर्च केल्यात गणेशने. एक गणेश जरूर बाद झालेला आहे, एक विकेटचं पतन जरूर झालेलं आहे, परंतु त्यासाठी त्यांना एक षटक आणि एक बॉल वेस्टेज करावा लागला. इथे मात्र वाईडचा इशारा येतोय, प्लस एक धाव असेल अवांतराची, अशा 2 धावा ऍड होतील, 14 धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा तल असलम गोलंदाजी मार्कवर, उजव्या हाताने राईटम राऊंड विकेट मारा करताना यावेळेला थोडासा त्याच्या रनअपमध्ये कुठेतरी बिघाड झालाय, कारण मगाशी मी विनोद भगत आमचे लेग्सचे पंच आहेत, अंपायर आहेत, गेल्या 2 दिवस म्हणजे काल आणि आज पंचांच्या भूमिकेमध्ये. फुल टॉस बॉल यावेळेला आपण पाहतोय, सरळ जातोय डीप स्क्वेअर आणि मिड विकेटच्या बरोबर मधून खेळलेला स्ट्रोक, आणि तिथे मात्र तैनात होता प्लेअर आणि त्याची फेक येईपर्यंत एकच धाव मिळते. एका धावेने धाव फलक 15 या आकड्यावर. जय हनुमान संघ 41 धावा केला, त्याला प्रत्युत्तर देताना म्हणजेच 42 धावा करावायच्या आहेत. मस्करवाडीचा संघ इथे दुसरा षटक प्रगतीपथावर आहे, धावा असतील 15. रिव्हर्स अटेंड केला, चांगला गॅप सुद्धा शोधला, फटका चांगला आहे. ओ मिस फील्ड अँड फोरन्स ला जवाब मी म्हणेन. आता हा मात्र स्विचचा फटका जो पाहायला मिळाला तो मात्र सक्सेस झाला या खेळाडूचा, आणि 19 धावांवर मात्र धाव फलक सरसावतोय. रिव्हर्स अटेंड केला होता कालच्या दिवसापासून, जर आजच्या दिवसापर्यंत विचार केला तर पहिल्यांदा आज हा रिव्हर्स स्ट्रोक खेळण्यात यशस्वी झालाय हा फलंदाज, आणि आज पहिल्यांदा हा रिव्हर्सचा फटका पाहायला मिळालाय. आजकाल तंत्र सगळी वेगळी झालीत, पल्ली शॉट आलेत, अगदी हेलिकॉप्टर शॉट्स पाहायला मिळतात, म्हणजेच काय. तर यावेळेला वाईडचा इशारा आणि एक धाव ऍड होईल, धावा असतील धाव फलकावर 20 आकड्यावर. तर रिव्हर्स पाहायला मिळतात,
लेट कट पाहायला मिळतात, कव्हर्स मध्ये ड्राईव्ह पाहायला मिळतात, ऑन ड्राईव्ह पाहायला मिळतात, स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळतात, फटके खूप आता पाहायला मिळतात क्रिकेटमध्ये. परंतु यावेळेला बघा उजवा एस टीच्या बाहेर, परंतु ब्लॉकहोलमध्ये मारलेला हा बॉल, आणि हा यॉर्करला मात्र उत्तर नव्हतं, कारण आजकाल उत्तर आहे यॉर्करला, तो म्हणजेच हेलिकॉप्टरचा फटका. बॅटला एज लागल्यानंतर मागे यशनचा बॉल जातोय डीच्या झोन मध्ये, त्यामुळे एक धाव ऍड होईल. एका धावेने 21 या आकड्यावर धावसंख्या आहे, परंतु सध्या मी असं म्हणेन असलम इथे धाव देत नाही. एक चौकार जरूर त्याच्या बॅटमधून म्हणजे त्याच्या या बॉलिंगवर पाहायला मिळाला, परंतु तदनंतर मात्र तदनंतर नक्कीच मी म्हणेन अंकुश लगावलाय असलमने बॅट्समनवर. 13 बॉल 21 धावांची आवश्यकता. हो, यावेळेला डान्सिंग डाऊन द विकेट, परफेक्ट मिडल ऑफ द बॅट, काय साऊंड पाहायला ऐकायला मिळाला, आणि येतोय षटकार साधा विनसाठी मॅक्झिमम. आता मात्र 2 षटकांच्या समाप्तीनंतर 27 धावा धावफलकावर जिंकण्यासाठी 12 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता असेल. 12 बॉल 15 धावांची आवश्यकता. रुपेश खेळतोय, 8 चेंडूंना फेस केलंय आणि 22 धावांवर नॉट आउट खेळतोय. मागच्या सामन्यामध्ये ओपनिंगला आला होता, परंतु थोडी आता मात्र त्यांच्या जो त्यांचा संघ आहे, त्यांचा जो कर्णधार आहे, त्यांनी थोडी रणनीती चेंज केली आणि त्याला वनडाऊनला पाठवलं. यावेळेला मात्र त्याला ओपनिंगला पाठवलं नाही, आणि तोच कर्णधार असल्यामुळं त्यांनी स्वतः त्याला माहीत राहिलं किंवा माहीत पडलं की आपण वन डाऊनला जावं हे बेटर आहे आपल्यासाठी, आणि तो वन डाऊनला गेल्यानंतर मात्र आता सर्व सूत्र त्यांनी त्याच्या खांद्यावर घेतलेली आहेत, आणि त्या पद्धतीने अगदी कॅप्टन इनिंग्स हा खेळून चाललाय, आणि कॅप्टन इनिंग्स तो खेळतोय, पेश करतोय, आणि नक्कीच मी त्याचं कौतुक करेन या खेळीसाठी, कारण त्याच्या बॅटमधून आपण पाहिलं तर 2 षटकार आणि 2 चौकार आलेले आहेत. 8 बॉल 22 रन्स त्यांनी 8 बॉलमध्ये काढलेले आहेत. अनिकेत यावेळेला तिसरं षटक घेऊन येतोय. 27 धावा आहे, जिंकण्यासाठी 15 धावांची आवश्यकता 12 बॉल्समध्ये. परंतु हवेत बॉल आहे, अनिकेत तिसऱ्या येस केचेल घेतला जातोय. तिसऱ्या षटकामध्ये अनिकेत लकी ठरतोय, कारण मागच्या मॅचमध्ये सुद्धा तिसरं षटक घेऊन आला, आणि मॅच मी म्हणेन त्याच्यामुळं थोडीशी टर्निंग पॉईंट झाला, आणि तोच एक मी असं म्हणेन विजयामध्ये त्याने मोठा हातभार लावला. यावेळेला तसंच कामगिरी करतोय का, कारण तिसरं षटक घेऊन आला अनिकेत, आणि पहिल्याच बॉलवर मात्र विकेट मिळवून देतोय आपल्या संघासाठी. आणि इथे एक सूरज मस्कर हा मात्र तंबूच्या दिशेने त्याला जावा लागतोय, तो बाज होतोय, परंतु इथे अक्षय येतोय फलंदाजीसाठी. सेकंड डाऊन अक्षय आलाय, परंतु इथे गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा अनिकेत टू अक्षय. 11 बॉल 14 15 धावांची आवश्यकता. यावेळेला पुन्हा एकदा बॅक टू बॉलर हा स्ट्रोक पाहायला मिळाला. मिस फिल्डिंग जरूर झाली बॉलरच्या हातातून, परंतु बॅकअप दिलंय, कारण शॉर्ट मिड विकेटला इथे फिल्डर तैनात आहे. पुढेच एकदा अनिकेत, 10 बॉल 15 धावांची आवश्यकता. आणि अनिकेत अक्षयसाठी पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर, उजव्या हाताने ओव्हर द विकेट मारा करतोय, परंतु इथे बीट केलं गेलंय, पंचांकडे दाद मागितले. आत्मविश्वास कमी आणि उत्साह जास्त होता अपीलमध्ये, आणि पंचांनी मात्र सांगितलं नाही पंपिंग क्रीजमध्ये सुरक्षित बॅट्समन, आणि त्यामुळं इथे धाव सुद्धा मिळत नाहीये. डॉट बॉल गेलाय आणि 3 डॉट चेंडूंची फेक केले या गोलंदाजाने. अनिकेत लकी ठरतोय, पुन्हा एकदा तीच कामगिरी करतोय. मागच्या सामन्यामध्ये सुद्धा तशीच कामगिरी केली होती, यावेळेला अनिकेत पुन्हा एकदा.
बॉल घेतलाय ऑफ साईडचा, बॉल मात्र इथे ऑन साईडला घेतलाय, ऑन साईडला फिल्डर तैनात आहे. एफ ए करेपर्यंत एकच धाव मिळेल, म्हणजे चार चेंडूंचा खेळ अर्थातच या तिसऱ्या षटकात झालेला आहे. परंतु चार चेंडूंवर फक्त एकच धाव देतोय अनिकेत, आणि अक्षयला मात्र थांबून ठेवलं त्याने. चांगली गोलंदाजी. आता मात्र 14 धावा जिंकण्यासाठी येणाऱ्या 8 बॉल्स मध्ये येणारे आल 8 बॉल्स शिल्लक आणि जिंकण्यासाठी 14 धावांची आवश्यकता. मॅच शेवटपर्यंत जाईल यात शंका नाही, करत दोन्ही खेळाडू दोन्ही संघ चे जे खेळाडू आहेत ते हार पत्करायला तयार नाही आहेत. इथे बायच्या स्वरूपात एक धाव ऍड होईल. आता मात्र 7 बॉल आणि जिंकण्यासाठी 13 धावांची आवश्यकता. धाव फलकाचा जर विचार केला तर धाव फलकावर धावा आहेत 29, 29 लॉस ऑफ 2 विकेट्स स्ट्राइक वर आहे. आपण पाहतोय रुपेश त्याच्या बॅट मधून दोन चौकार, दोन षटकार पाहायला मिळालेत. डान्सिंग डाऊन द विकेट, परंतु यावेळेला पूर्णतः बीड झालाय रुपेश आडे. बॉल जातोय गोशांकी क्षेत्रात आणि इथे एक धाव ऍड होईल 30 धावा जिंकण्यासाठी. आता मात्र 6 बॉल आणि 12 धावांची आवश्यकता. 6 बॉल 12 धावांची आवश्यकता आहे. शेवटचे षटक हाताळण्यासाठी या इनिंग्स मधले या मॅच मधले, कारण 12 धावांची आवश्यकता आहे येणाऱ्या 6 चेंडूंमध्ये. चला लवकरात लवकर पंच सुद्धा वारंवार तुम्हाला विनंती करतायत, तुम्हाला सूचना देत आहेत, आपण वेळ काढू नये, लवकरात लवकर मॅच स्टार्ट करा, मॅच चालू ठेवा, कारण आपल्याला या आजच्या दिवसामध्ये ही पूर्ण सर्व स्पर्धा आटोपायची आहे, कारण आपल्याकडे फ्रंट लाईटची व्यवस्था नाही आहे. दिवसाचे हे सामने आहेत, त्यामुळे दिवसामध्येच सूर्यास्त होण्याच्या आधी आपल्याला या स्पर्धेचा आटोपता घ्यायचा आहे. पहिल्या बॉलवर आक्रमण चढवलं, हवेत बॉल आहे, झेल घेतलाय आणि निलेश यांनी हा झेल घेतलाय आणि निलेश नक्कीच आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करतोय. गोलंदाज यावेळेला रोहित होता, शेवटचा षटक घेऊन आलाय, परंतु येणाऱ्या या 5 चेंडूंमध्ये 12 धावांची आवश्यकता असेल. 3 तिसऱ्या विकेटचं पतन सुद्धा आपण पाहिलं. निलेशनी चांगला झेल घेतला आणि आत्ता मात्र 3 फलंदाज बाद झाल्यानंतर यावेळेला 5वा बॅटर विक्रांत इथे मैदानामध्ये येतोय, क्रीजवर येतोय खेळण्यासाठी. परंतु 5 बॉलमध्ये 11-12 धावांची आवश्यकता आहे. तर यावेळेला रोहित पुनश्च एकदा गोलंदाजी मार्कवर. ओहो यावेळेला बॉल फुलटॉस होता, परंतु काय तर इथे मात्र एकच धाव मिळेल आणि धावा असतील आता 31 जिंकण्यासाठी. 4 बॉलमध्ये 11 धावांची आवश्यकता, 4 बॉल 11 धावांची आवश्यकता. मॅच नक्कीच रंगतदार स्थितीत येईल, शेवटच्या क्षणापर्यंत मॅच पाहायला मजा येईल प्रेक्षकांना. पुढचा बॉल रोहितचा, यावेळेला काय झालंय तर पंचांनी त्यांचं बोट आकाशाकडे केलंय, याचा अर्थ एक बोट उंचावून सांगितलंय येस यू आर आउट, तू आउट झालेला आहेस. तर यावेळेला मात्र विक्रांत याची खेळी संपुष्टात येते. विक्रांत बॅक टू पॅव्हिलियन होतोय, 4th विकेट मात्र त्या गमावला जातोय. 4th विकेटचं पतन पाहायला मिळतंय. धावसंख्या आहे 31 जिंकण्यासाठी. आता मात्र येणाऱ्या पुढच्या 3 चेंडूंमध्ये 11 धावांची आवश्यकता.
तर यावेळेला मात्र आपण पाहतोय तीन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे, 11 धावांची आवश्यकता. हा बॉल मात्र त्यांनी नक्कीच चांगला काढलेला आहे, परंतु इथे काय डेंजर एंडला आपण पाहिलं, जिथे बॉलरकडे ज्या बॉलरच्या एंडकडे फेक केली वी यष्टी रक्षकाने आणि इथे परतावं लागतंय, पडझड सातत्याने पाहायला मिळते. डॉट बॉल गेला होता परंतु धाव घेण्याच्या प्रयत्नात इथे धाव बाद केलं जातंय, अर्थातच बाद होणारा खेळाडू अनिकेत जो नवीन आला होता अनिकेत, तो इथे मात्र आउट झालेला आहे. पाचव्या विकेटचं पतन सुद्धा पाहायला मिळते, पाच फलंदाज बाद झालेले आहेत. नवीन फलंदाज महेश, परंतु जिंकण्यासाठी 11 धावांची आवश्यकता. येणाऱ्या दोन बॉलमध्ये दोन षटकार लगावले तर 12 धावा होऊ शकतात, कारण कंपल्सरी चेस असल्यामुळे दोन षटकार हे कंपल्सरी आहेत. एक षटकार आला, एक चौकार आला, मॅच लॉस, परंतु एक षटकार आणि नंतर दुसरा षटकार, मॅच विन, असं गणित आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. इथे फलंदाजीसाठी रुपेश आहे, क्षमता आहे रुपेशकडे. ओ हो हो हो, पहिला तर आलाय, पहिला ठोकलाय, इशारा दिलाय, अजून मी मॅच हरलेलो नाहीये, कारण माझी शर्यत अजून बाकी आहे, कारण मी मॅच जिंकलेलो नाहीये, मला आता मॅच इथे जिंकायची आहे. आज ठोकलंय मात्र या बंद्याने, या रुपेश जोपर्यंत मैदानामध्ये आहे. आता बघा शेवटच्या बॉलवर 5 धावांची आवश्यकता, मॅच आवडली असेल टाळ्या वाजवा. ओ हो हो, उजव्याष्टीच्या बाहेर बॉल आणि पंचांचा इशारा होतोय वाईडचा, त्यामुळं आता चौकार जरी लगावला तरी मॅच विन करू शकतो रुपेश, परंतु इथे गोलंदाज मी म्हणेन रोहित थोडा दडपणात असेल, परंतु दडपणातून बाहेर यायचं असतं तरच त्याला पराक्रम बोलतात, तरच तेव्हाच त्याला आपण त्या क्रिकेट. यावेळेला बॉल आहे आणि इथे काय झालंय, पंचांकडे चेक करत होता फलंदाज सर वाईड आहे का, परंतु पंचांनी सांगितलं नाही, फेअर डिलिव्हरी आहे, बॉल लाईनच्या आतमध्ये होता. फुलटॉस यॉर्कर आणि काय रणनीती आखली, 4 धावा पाहिजे होत्या. मॅच मगाशीच सांगितलं होतं, मगाशीच या गोष्टीचा उल्लेख केला होता की शेवटच्या बॉलपर्यंत ही मॅच येईल आणि तेच झालं. अक्षरशः काल मॅच एक अशी होती, दोन नितीन पवार काल अशी एक मॅच होती की दोन चेंडूंमध्ये 9 धावा हव्या होत्या. झेल उडाला होता सेकंड लास्ट बॉलवर, परंतु झेल सोडला गेला आणि तिथे 3 धावा त्यांनी अर्जित केल्या. शेवटच्या एका बॉलवर 6 धावा हव्या होत्या आणि त्या बंद्याने नक्कीच षटकार मारला आणि ती मॅच विन केली. अर्थात तो कालचा तो सामना रंगतदार झाला तसाच मात्र इथे आज आपण पाहतोय हा सुद्धा सामना रंगतदार झाला. असं वाटलं होतं की रुपेश एवढा इन्फॉर्म होता, रुपेशची नजर बसली होती या बॉलवर, परंतु शेवटच्या क्षणी मात्र बॉलरनी त्याला चकमा दिला, बॉलरने मात्र आपलं कौशल्य पणाला लावलं शेवटच्या बॉलवर आणि त्याने परफेक्ट हेरलं की हा शेफल होत नाहीये. पहिला जरी माझा वाईड गेला बॉल तरी दुसरा बॉल मात्र मी त्याने बरोबर ब्लॉक होल आउटसाइड द ऑप्शन टाकला, इथेच त्याचा गेम सक्सेस झाला आणि इथेच मात्र तो मात्र रुपेशचा गेम करून गेला आणि इथे त्यांचा संघ विजयी झालाय, मस्करवाडीचा संघ विजयी ठरतोय. जय हनुमान संघ हा संघ इथे विजयी ठरतोय, मस्करवाडी संघ हा मात्र इथे पराजयाच्या छायेमध्ये त्यांना जावा लागलं, परंतु इथे